नमस्कार मित्रांनो, आज आपले स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये एज्युकेशन विथ सोशल अवेअरनेस। आज आपण 10वीच्या परीक्षेमधील पत्रलेखन हा विषय पाहणार आहोत। पत्रातील काही मुख्य घटक हे आपल्यासमोर आहेत। उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या परीक्षेचा निकाल तुमच्या आईला कळवण्यासाठी पत्र लिहित आहात। जसे आपण या अगोदर पाहिले आहेत, पत्रातील 3 मुख्य घटक म्हणजे एक पत्र ज्यांना पाठवायचे आहे त्याचे नाव, त्यानंतर पत्रातील मजकूर जे की आपण आपल्या सोप्या भाषेत लिहिलेला असावा, सर्वात शेवटी पाठवणाऱ्याचे नाव आणि पाठवणाऱ्याचा पत्ता। मी काही शॉर्टकट ट्रिक्स म्हणजे टिप्स अँड ट्रिक्स हे पत्रलेखनामध्ये काढलेले आहेत, ते आपल्यासमोर सादर करत आहोत। कळलेल्याप्रमाणे जर तुम्ही हे पत्र पाठ केले असेल तर तुम्हाला पत्रलेखन हे सोपे जाणार आहे। जसे की दिनांक, त्यानंतर खूप खूप अभिनंदन, सर्वप्रथम तुमचे अभिनंदन, कालच मी तुझे, त्यानंतर डॅश डॅश डॅश, जी काही रिकामी जागा आहेत त्यामध्ये तुम्ही पत्रासाठी दिलेला मजकूर हे लिहून सर्वात शेवटी जे शेवटचा उतार आहे ते जशाच तसे लिहू शकता आणि सर्वात शेवटी पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता। आमचे पुढील एज्युकेशनल व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका, तसेच लाईक अँड शेअर करा।